2 वर्षाच्या लॉकडाऊन नंतर आणि कोरोना साथीच्या भीतीनंतर यंदा ईद उल फित्र उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. रमजानचा तिसरा आणि शेवटचा आसरा सुरू झाला आहे. रमजान महिन्याचा 24वा उपवास आहे. ईद निमित्त सर्व बाजारातील दुकाने सजली आहेत. कडाक्याच्या उन्हातही लोक बाजारपेठेत खरेदी करताना दिसतात. त्याचबरोबर रोजेदारांची खरेदी जोरात सुरू आहे. बाजाराची अवस्था अशी आहे की प्रत्येकाला सगळी खरेदी पटकन करायची असते. कोणाला कपडे घ्यायचे असतात तर कोणाला घरच्या वस्तू हव्या असतात. ईदचे दिवस जसजसे जवळ येत आहेत तसतसे बाजारपेठा गजबजत आहे. ईदच्या पार्श्वभूमीवर कपड्यांच्या पादत्राणांच्या दुकानांमध्ये खरेदीची लगबग दिवसेंदिवस वाढत आहे. कडाक्याच्या उन्हानंतरही ईदसाठी खरेदीदारांच्या उत्साहात कमी नसल्यामुळे महिला लहान मुलांसह बाजारपेठेत येत आहेत. बाजारपेठेतील किरकोळ दुकानदारांची वर्दळी वाढली असून मोठ्या दुकानांच्या तुलनेत स्वस्त कपडे उपलब्ध असल्याने महिला व पुरुषांनी मस्तान चौकातील किरकोळ दुकानांवर चांगलीच खरेदी केली. खामगाव शहरातील टिळक मैदान, मेन रोड, महावीर चौक, गांधी चौक, अग्रसेन चौक, टिळक पुतळा, टॉवर चौक, पोलीस स्टेशन चौक, राष्ट्रीय महामार्गालगत सजलेली दुकाने आदी ठिकाणी लोकांची खूप गर्दी दिसत आहे. इस्लाम धर्मात रमजान उल मुबारक महिन्याला फार महत्व असून ईद उल फित्रच्या तयारीसाठी मुस्लिम बांधवांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळत आहे. ईदच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम पुरुष महिलांकडून जोरदार खरेदी सुरू आहे. युवक व मुले संपूर्ण कुटुंबांसाठी कपडे व इतर घरगुती वस्तू खरेदी केल्या जात आहेत. या दुकानांमधून मेकअपच्या वस्तू खरेदी करण्याबरोबरच मुली आणि महिला विशेषतः बांगड्या मेहंदी खरेदी करीत असून ब्रँडेड रेडीमेड कपडे आणि महागडे किमतीचे बूट खरेदी करण्यात तरुणाई व्यस्त आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी दुकानदारांनी दुकानाबाहेर सामान सजविले असून दुकानदारांकडून ग्राहकांना वस्तूच्या किमतीत कपात, वन विथ वन फ्री अशा अनेक आकर्षक ऑफर्स दिल्या जात आहेत. मुस्लिमांसाठी ईद उल फित्र हा सण विवाह किंवा इतर उत्सवापेक्षा अधिक रोमांचक असतो. या सणाला मुस्लिम कुटुंबातील प्रत्येक सदस्य स्वतःसाठी काहीतरी खरेदी करतो. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.